हे बघा, या स्टीलची फुलं, फळं, 5 प्रकारची 5 फळे इकडे केली. तर जेवणमध्ये काय काय बनवलं ते बघू. हा रव्याचा प्रसाद, पुरणपोळ्या बनवू. याची रेसिपी आपण नंतर एकदा कधी बनवशील तेव्हा दाखवू. तर बघितलं जेवण वगैरे झालंय, सगळं पूजा वगैरे झालाय. तर या सगळ्यांनी जेवायला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आजचा ब्लॉग आहे मार्गशीर्ष मधला शेवटचा गुरुवार. तुम्हाला मी ताईच्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये बोललेलो स्टार्टिंगला की तो ब्लॉग मी बनवेन आणि तुम्हाला दाखवेन. तर आता मम्मी इथे मांडते, आता मी तुम्हाला दाखवतो. इकडे आहे मांडते, आता तो दाखवतो आणि बघा मग तुम्ही हा ब्लॉग. दुर्वा, तुळशीचं पान आणि फूल आणि तांदूळ टाकले आणि पैसे टाकले. पैसे सुपारी असं कुंकूचे बोटाने तांब्याला कुंकू लावायचं. सेम तसंच हळद पण. प्रत्येकी झाडाची पाने ठेवलेली 5 प्रकारच्या पानाची झाडाची 5-5 पाने. 5 प्रकारच्या झाडांची 5-5 पाने. आणि हे काय असतं? हे असं असतं म्हणजे शोसाठी. हे तुम्हाला मार्केटमध्ये भेटतं. काही जण मुखवटा लावतात, तो भेटतो मार्केटमध्ये. पण मम्मी अशा प्रकारे हे करते, मांडते.
हे अशा प्रकारे मांडलेलं आहे. आता फुलं आणि फळं वगैरे ठेवून घेऊ. हे बघा, या अष्टरची फुलं, फळं, 5 प्रकारची 5 फळे इकडे केली आणि महालक्ष्मीचे पुस्तक परत कथा. आता पंथी लावू आणि मम्मी आरती करेल तर पुस्तक वाचू. अशा प्रकारे झालेलं आहे मांडून. हे बघा, आपण पण पाय पडून मी पुस्तक वाचून घेतो. कोण कोण अजून घरी मांडतं असं ते कमेंटमध्ये सांगा मला. मार्गशीर्षले गुरुवार. चला आता पुस्तक वाचून घेऊ. आणि भाचा पण आहे, त्याला बाजूला ठेवलेलं. आता मम्मी आणायला गेली पाय पडायला. हो, कारण की असे ब्लॉग पण अपूर्ण आहे. कसं वाटलं ते सांगा. असं घरगुती मस्त पैकी कोण कोण मांडतं घरी ते कमेंट मध्ये सांगा.
साईवाले साई. हाय मामा. आणि हे बघा साई बाजूला होते, बाजूला सोनू मामाकडे होते. उम्मा करा, उम्मा करा, उम्मा. हाय करा, हाय करा, हाय टाटा करा, बाय बाय करा, बाय करा, बाय. इकडे बघा, इकडे बघा. बाय करायचं, बाय. त्याला पाया पडायचे, पाय पडायचे, जे जे बाप्पा करायचे. चला बरं पाया पडा. चला पाया पडा, पाय पडूया. देवा शुकाची देवा आमच्या सोनाला. हे घ्या. हा शुकाची देवा लोकल मोती कला. पाय पडा. चला उता. हा उठा. हात जोडा, हात जोडा. हात जोडा. असे तिथे असे असे द्यायचे लाव, पप्पा. तिथे लाव असे हात. खाली लाव. बस घे डोकं. हा डोक्यावर ठेवा, डोक्यावर. हा. आता बघतोय तांदूळ उचलतोय, तांदूळ. चला आता पुस्तक वाचू आपण, नंतर भेटू. काय काय बनवले ते जेवण बघायला. थांबा. असे पकला, असे हे बघ. असे पकला. हे बघ. अच्छा. तर आता पप्पा पुस्तक वाचतात आणि हे बघा साहेब, याला हे पाहिजे, मोबाईल पाहिजे पकडायला. पप्पा पुस्तक वाचतात आता बघा. आणि इकडे मम्मीने काय काय बनवलं ते आपण नंतर दाखवतो. सर्व इच्छा पूर्ण करण्याकरता आदिल काळापासून हे व्रत अतुलनीय आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. परंतु जर कोणत्याही कारणास्तव जर मार्गशीर्ष मासिक व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. 3 व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिका घरी बोलावून त्यांच्या महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावाने नमस्कार करावा. त्यांना हळदी कुंकू लावावे. मग पूजा आरती कहाणी विधीप्रवर परम प्रसाद म्हणून एक फळ व महालक्ष्मी वध प्रथा पोथीचा एक प्रत्येकीला द्यावी. पुरुषांनी हे व्रत करताना स्त्री किंवा कुमारिकेच्या हाताचा हळदी. तर जेवण मध्ये काय काय बनवलं ते बघू. हा रव्याचा प्रसाद, पुरणपोळ्या बनवू. याची रेसिपी आपण नंतर एकदा कधी बनवशील तेव्हा दाखवू. हे बॉबे, ठीक आहे. राईस, हा राईस, भात, मटर पनीरची भाजी, कटाची आमटी, पुरणपोळ्याच्या. तर बघितलं जेवण वगैरे झालंय, सर्व पूजा वगैरे झालाय. तर या सगळ्यांनी जेवायला आणि पाया पडायला. तर हा ब्लॉग आता आपण इथे सेंड करू. कसा वाटला ते कमेंट मध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू नवीन ब्लॉग. बाबा.